नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मंचमध्ये आपले हार्दिक स्वागत। आज आपण आपल्या आजच्या लेक्चरमध्ये प्राचीन इतिहासावर महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत। ते प्रश्न येणाऱ्या पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारण्याची दाट शक्यता आहे। चला मग आपण आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया। जर तुम्ही माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते लवकरात लवकर सबस्क्राईब करा। चला मग आपण आपल्या आजच्या लेक्चरला सुरुवात करूया। प्रश्न पहिला, जैन धर्माचे पहिले तीर्थकर कोण होते? याचे उत्तर आहे ऋषभदेव। ऋषभदेव हे जैन धर्माचे पहिले तीर्थकर होते। सिंधू संस्कृती ही पुढीलपैकी कोणती संस्कृती होती? तर याचे उत्तर आहे नागरी। सिंधू संस्कृती ही नागरी संस्कृती होती। तुम्हाला परीक्षेत ग्रामीण, नागरी, अविकसित असे काही ऑप्शन असतील तर तुम्ही नागरी ऑप्शन सिलेक्ट करायचं। सिंधू संस्कृती ही नागरी संस्कृती होती। प्रश्न 3, चीनी प्रवासी हुएन त्सांग हा कोणाच्या काळात भारतात आला होता? तर याचे उत्तर आहे हर्षवर्धन। चीनी प्रवासी हुएन त्सांग हा हर्षवर्धन याच्या काळात भारतात आला होता। पुढील प्रश्न, अजातशत्रूचे दुसरे नाव काय आहे? तर अजातशत्रूचे दुसरे नाव कुनिंग हे आहे। मित्रांनो लक्षात ठेवा, अजातशत्रूचे दुसरे नाव कुनिंग हे आहे। पुढील प्रश्न, जैन धर्माचे शेवटचे तीर्थकर कोण होते? अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे। याचे उत्तर आहे वर्धमान महावीर। जैन धर्माचे शेवटचे तीर्थकर वर्धमान महावीर हे होते। पुढील प्रश्न, सिंधू संस्कृतीचा शोध इसवी सन 1922 साली डॉक्टर राखालदास बॅनर्जी यांनी कुठे लावला? तर याचे उत्तर आहे मोहनजोदाडो। सिंधू संस्कृतीचा शोध इसवी सन 1922 साली डॉक्टर राखालदास बॅनर्जी यांनी मोहनजोदाडो येथे लावला। पुढील प्रश्न, गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव काय होते? तर याचे उत्तर आहे शुद्धोधन। गौतम बुद्धांच्या वडिलांचे नाव शुद्धोधन हे होते। पुढील प्रश्न, शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, अनेकदा परीक्षेत विचारला गेला आहे। याचे उत्तर आहे भारत। शून्याचा शोध भारत देशात लागला। पुढील प्रश्न, अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील तत्त्वे कोणी सांगितले? याचे उत्तर आहे गौतम बुद्ध। अष्टांग मार्गाच्या आचरणासाठी पंचशील तत्त्वे गौतम बुद्ध यांनी सांगितली आहे। पुढील प्रश्न, कंधार येथे सुप्रसिद्ध जगतुंग सरोवराचा उल्लेख राष्ट्रकूटकालीन कोणत्या अधिकाऱ्याने कोरलेल्या शिल्पलेखावरून मिळतात? तर याचे उत्तर आहे कालमेघ। कंधार येथे सुप्रसिद्ध जगतुंग सरोवराचा उल्लेख कालमेघ या राष्ट्रकूटकालीन अधिकाऱ्याने कोरलेल्या शिल्पलेखावरून मिळतो। हुट्टल येथे शिवाची मंदिरे कोणाच्या कालीन आहेत? तर याचे उत्तर आहे चालुक्य। हुट्टल येथील शिवाची मंदिरे ही चालुक्य कालीन आहेत। पुढील प्रश्न, पॅगोडा हा वस्तूचा प्रकार कोणत्या धर्माशी निगडित आहे? तर याचे उत्तर आहे बौद्ध। पॅगोडा हा वस्तूचा प्रकार बौद्ध धर्माशी निगडित आहे। पुढील प्रश्न, प्राचीन भारतामध्ये हडप्पा संस्कृती कोणत्या नदीकाठी अस्तित्वात होती? तर याचे उत्तर आहे रावी। प्राचीन भारतामध्ये हडप्पा संस्कृती रावी नदीकाठी अस्तित्वात होती। पुढील प्रश्न, हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या कलांना महत्त्व होते? तर याचे उत्तर आहे नृत्य आणि संगीत। हडप्पा संस्कृतीमध्ये नृत्य आणि संगीत या कलांना महत्त्व होते। पुढील प्रश्न, गौतम बुद्धांचा जन्म कुठे झाला? तर याचे उत्तर आहे लुंबिनी। गौतम बुद्धांचा जन्म लुंबिनी येथे झाला। लुंबिनी हे सध्या नेपाळमध्ये आहे। पुढील प्रश्न, हडप्पा संस्कृतीतील कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? याचे उत्तर आहे कालीबंगन। हडप्पा संस्कृतीतील कालीबंगन या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे। पुढील प्रश्न, गंधार कलाशैली कोणत्या कलाशैलीने प्रभावित झालेली होती? तर याचे उत्तर आहे युनानी व रोमन। गंधार कलाशैली ही युनानी व रोमन या कलाशैलीने प्रभावित झाली होती। पुढील प्रश्न,
सिंधू संस्कृतीतील लोकांनी कोणता प्राणी पाळलेला होता किंवा नाही याबद्दल शंका आहे. तर याचं उत्तर आहे घोडा. सिंधू संस्कृतीतील लोकांनी घोडा पाळलेला होता किंवा नाही याबद्दल शंका आहे, कारण यावर अजून ठोस पुरावे उपलब्ध नाही. पुढील प्रश्न, महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? तर याचे उत्तर आहे गांधारी. महाभारतात धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव गांधारी हे होते. पुढील प्रश्न, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे कोणत्या देशामध्ये आहे? तर याचे उत्तर आहे सौदी अरेबिया. मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे सौदी अरेबिया या देशामध्ये आहे. पुढील प्रश्न, हडप्पा संस्कृतीमध्ये कोणत्या ठिकाणी अग्निकुंड सापडले? तर याचे उत्तर आहे कालिबंगन. हडप्पा संस्कृतीमध्ये कालिबंगन ह्या ठिकाणी अग्निकुंड सापडले. विद्यार्थी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण प्रश्नोत्तर सरावासाठी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या विद्यार्थी मित्रांना देखील शेअर करा. तुम्हाला येणाऱ्या पुढील भरतीच्या परीक्षेत नक्कीच फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.